येऊचे जानेवारी 22 तारीख 22/1/2024 आईची तुलना लागी एक त्या दिवस उरले आम्ही त्यांनाही सांगतात की रामाक त्या अक्षर त्रयोदशाक्षर म्हणून घेऊन आम्ही हे करतात श्रीराम जय राम जय जय त्रयोदशाक्षर अशी म्हणतात. सो आमगे एक विचार असलेला आहे ते तुम्हाला जरा प्रस्तुत करतात की 22/01/2024 त्या दिवस आमगेले प्रभू रामचंद्र देवालय अयोध्यांतू तेगेले प्राण प्रतिष्ठा घडचसा ब्रह्मकलश महोत्सव इत्यादी घडचसा. तसे असताना आमगेल शाखा मठाक आम्ही सांगून जाल्लो आसा समाज बांधव आम्ही कसं सांगितलं कसं एकता उपदेश करायचं असे आलोचन आमच्याकडे दिसले की त्या संख्येक त्या डेट आताची त्या मान सांगून दिलं असा कसं सांगून दिलं सर 22 डेट 01 महिने 2024 इयर्स 01 कसं करतास की म्हणाले 01 अर्थात एक फॅमिली एक कुटुंबाने वन फॅमिली त्यांनी 22 दिव लावला 22 तारीखाक एक कुटुंबाच्यानी 22 दिव लावला आणि 2024 म्हणाली 2024 राम नाम जप करता वन फॅमिली 22 दीप 2024 जप राम नाम जप. त्या फॅमिलीत तू म्हणाली केलो लोक विभक्त कुटुंब अविभक्त कुटुंब त्या एक एक घरात एक तुम्ही कशी तशी तुम्ही ह्या करता येता किंतु एक कुटुंबात एक व्यक्ती सांगताना एक कुटुंबात 4 लोक उरताले 5 लोक उरताले 6 लोक उरताले 10 लोक उरताले 2 लोक उरताले. सो एक फॅमिली 22 दीप आणि 2024 राम नाम जप कच तशी जाऊ काम नाम मिळेल अपेक्षा त्याने ह्या 2 ची ऍड केले 2 + 2 केले 4 आले कडे 2024 आणि 2 ऍड केला 8 आले इट इज अ मल्टिपल ऑफ 4 झाले. सो फुल तुम्ही 22 + 1 23 23 + 2 25 25 + 2 27 27 + 4 31 3 + 1 आणि 4 आहे. सो त्यातून 4 विषय तुम्ही करता एक तर 2 विषय सांगले एक विषय कसं की म्हणाली 22 दीप लावता कित्या की म्हणा 22 तारीखाची राम प्रतिष्ठा करतासा कोणाक मेळना तसले संदर्भ सर्व लोकांक प्राप्त जातासा कोणाक मेळना असं एक अवकाश मस्त लोकांनी त्याग केले मस्त लोकांनी खटापटी केले किंतु रामाल प्रतिष्ठित जाऊ तसं भाग्य आमक मेळलासा तुमक मेळलासा. सो हाचे केन्ना निवडूक आसून का म्हणते तरी 22 दीप लावचे एक कार्य झाले दुसरे कार्य जप झाले 2024 जप जावका म्हणे. तिसरे कार्य कसं की म्हणाली त्या दिवस खणी बाहेर खाय नाशी कसने बाहेर खाय नाशीची आणि राम प्रतिष्ठा घडचकिंता पहिले रामलल्ला प्रतिष्ठा जाऊचकिंता पहिले कोणेहीची लेपाची जाव खरकट खाय नाशी उठका कसनेची उतारी फळ की बाकी कसने खाय पण लेपाची जाव खरकट कसने खाय नाशीची रामाक नैवेद्य दाखवून त्या दिवसात जेवण रामाले नैवेद्य तुम्ही भक्षण करता अन्न नैवेद्य रामाक दाखवूनच तुम्ही भक्षण करता त्या दिवस काही बाहेर खायला नका आम्ही हॉटेलात मार करत तसे नाही पण त्या दिवस एक दिवस 22 तारीख राम के नाम एक दिन राम के नाम हे जर विश्वास तुम्ही दवर घेतले त्या दिवस कसं नेता कुठून रामाबद्दल चिंतन एक दिवस खाली एक दिवस रामा किती आम्ही सॅक्रिफाइस केले खाली एक दिवस 22 तारीख मात्र आम्ही रामा किती आम्ही एक अवकाश करून घेतली का बाकी दिवस करू का पण त्या दिवस अत्यंत महत्वाचा दिवस असेल निमित्ताने लोकांची बाहेर खाण्याची परान्न स्वीकारण्याची घरातूनच तुम्ही कसं करतात गोडशी की कसं करतात त्या पहिले रामाक दाखवू का रामा नैवेद्य कोण जलेल्याची सर्व लोकांना अन्न भक्षण करका म्हणजे एक संकल्प दबर केलेला हे तिसरे कार्य. चौथे कार्य कसं की म्हणाली आम्ही मस्त कार्य किती रस घेतात आमच्या स्वतःचे कसं बर्थडे किती फंक्शन किती आणि किती त्या दिवस
एक दिवस रामा किती एक अवकाश घेऊन घे. अवकाश रज म्हणतात त्याला, रजा हाफ डे त्याला हाफ कशी जातात तशी त्यात तुम्ही अवकाश घेऊन त्या दिवशी एक दिवस रामा किती मागे संपूर्ण कसं नाही आयुष्याचा त्या रामा किती अर्थात सिंपल आम्ही सांगितलं कसं की म्हणाली 22 तारखेचे पहिले 21 तारखेच्या नित्याची आम्ही इथे 4 विषय ड्रीम राम, थिंक राम,